नमस्कार विद्यार्थी मित्रों, आधीच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये आपण पैसा, पैशाचे कार्य, पैशाचे प्रकार, विनिमयाचं माध्यम, विनिमयातील अडचणी हा भाग बघितलाय. आज आपण तिसरं प्रकरण अर्थशास्त्रामधलं विभाजन मूल्य हा भाग बघायचा आहे. या प्रकरणामध्ये आपल्याला दहावीच्या तुमच्या बऱ्याच भागामध्ये हा भाग झालेला आहे. उदाहरणार्थ मध्यमा, गणिती मध्य, बहुलक हा भाग तुमच्या अभ्यासक्रमात आला आहे. पण आपल्याला या प्रकरणामध्ये महत्त्वाचा भाग आहे, कारण एम पी सी च्या दृष्टीनं पुढे तुम्ही बरेच जण एम पी सी करणार आहात. स्पोर्ट्सच्या स्टुडंट जास्त आहेत, एम पी सीच केलं पाहिजे. तर यामध्ये बराचसा भाग हा या प्रकरणावर आधारित आहे. एम पी सी मध्ये बरेचसे प्रश्न यावर विचारले जातात. तर विभाजन मूल्य, जी सामग्री आपल्याला दिलेली असते अशा सामग्रीचे समान भागामध्ये विभागणी केली जाते किंवा विभागणी करणे म्हणजे विभाजन. काही गणितामध्ये आपण विभाजन करतो, तर या सामग्रीची विभागणी करताना आपल्याला आवश्यक संख्या ह्या समान प्रमाणात विभागणे, याला विभाजन मूल्य असं म्हटलं जातं. तर या केंद्रीय प्रवृत्तीच्या मापकामध्ये हा भाग आपल्याला 12वीच्या प्रकरणा अभ्यासक्रमामध्ये होता, तो आता आपल्याला 11वीच्या अभ्यासक्रमामध्ये पाहायचा आहे. तर या केंद्रीय प्रवृत्तीच्या मापकामध्ये आपल्याला ही काही मापके, त्याची सूत्र, काही भाग कमी केलेला आहे हा आपल्याला बघायचा आहे. या विभाजन मूल्यामध्ये सरासरीचे तीन प्रकार बघायचे आहेत आपल्याला. अंक गणितीय मध्य हा 10वीमध्ये बऱ्यापैकी झालेला आहे, याला गणितीय मध्य मीन असं म्हटलं जातं. यामध्ये वैयक्तिक श्रेणीमध्ये याचं सूत्र याप्रमाणे, एक्स बरोबर सिग्मा एफ एक्स भागिले एम. खंडित श्रेणीमध्ये एक्स बरोबर सिग्मा एफ एक्स भागिले एम. आणि अखंडित मध्ये प्रत्यक्ष पद्धत एक्स बरोबर सिग्मा एफ एक्स भागिले एम. अशा सूत्रांचा वापर करून आपल्याला पुढं काही खंडित आणि अखंडित गणित आपल्याला सोडवायचे. त्यानंतर सरासरीच्या दुसऱ्या प्रकारामध्ये बहुलक, ज्या पदमालिकेत जी संख्या सर्वात जास्त वेळा येते त्याला बहुलक असं म्हणतात. पदमाले सर्वात जास्त वेळा येणारी जी संख्या असते वैयक्तिक श्रेणीमध्ये, खंडित श्रेणीमध्ये सर्वाधिक वारंवारतेचं मूल्य असतं. आणि अखंडितमध्ये बहुलक बरोबर एल अधिक कंसात एफ वन वजा एफ टू भागिले टू एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू गुणिले एच. या सूत्राप्रमाणे आपल्याला अखंडित स्वरूपात बहुलकाची काही उदाहरणं सोडवायची. त्यानंतर सरासरी तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला मध्यमा, मध्यगा किंवा मध्यगा असं म्हणतात. या सूत्राचा वैयक्तिक श्रेणीमध्ये एम बरोबर एन अधिक एक भागिले दोन च्या पदाचं मूल्य या सूत्राप्रमाणे सूत्र वाचून काही व्यक्ती सोडवायचे. खंडित मध्ये सुद्धा तसंच आहे, एम बरोबर एन अधिक एक भागिले दोन च्या पदाचे मूल्य. अखंडित मध्ये जरा वेगळं येतं, एम बरोबर एल अधिक कंसात एन भागिले दोन वजा सी एफ भागिले एम गुणिले एच. अशा सूत्रांचा वापर करून आपल्याला काही गणित किंवा काही गणिते मध्य याचा वापर करून आपल्याला काही सोडवायचे. तर या विभाजन मूल्यामध्ये बऱ्याच ह्याच्यातून विभाजन करून, कारण हा भाग आपल्याला एम पी सी च्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं याचा वापर आपल्याला पुढं बऱ्याच वेळा येणार आहे. काही लोकसंख्या आपण गणिते मध्याच्या माध्यमातून लोकसंख्या पुढे प्रकरणात आपल्याला लोकसंख्या, बेकारी, दारिद्र्य या प्रकरणामध्ये आर्थिक सामग्रीचं विश्लेषण करताना काही ठिकाणी आपल्याला विभाजन मूल्याचा वापर कसा करता येईल याची ओळख विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रकरणामध्ये करून घ्यायची आहे. मोठ्या प्रमाणावरील सांख्यिकीय माहितीमध्ये ज्यावेळेस किमान आणि कमाल म्हणजे कमीत कमी आणि मोठ्यातील मोठी संख्या या किमतीतील अंतर जास्त असते त्यांना बाह्यवर्धक मूल्य म्हणून ओळखलं जातं. अशा किमती वेगळ्या पडतात, त्यामुळे अशा सांख्यिकीय माहितीचं सरासरी केल्यानं आपल्याला या प्रकरणामध्ये काही या सरासरीच्या तीन प्रकाराव्यतिरिक्त काही केंद्रीय प्रवृत्तीची इतर मापके सुद्धा अभ्यासायचे. यामध्ये पहिलं आपल्याला मापक मापायचं आहे किंवा घ्यायचं आहे ते म्हणजे चतुर्थक. आता मी पुसणार आहे. तर पहिलं आपल्याला केंद्रीय प्रवृत्तीच्या मापकामध्ये चतुर्थक कॉरल टाईल्स हा भाग बघायचा आहे. तर या चतुर्थकामध्ये
सामग्रीचे जे समान भागामध्ये विभागणी केलेली असते त्याला विभाजन आपण बघितले. या सामग्रीची विभागणी वेगवेगळ्या सामग्रीची विभागणी करताना यामध्ये आवश्यक संख्या समान प्रमाणात विभागतात त्याला विभाजन मूल्य असं म्हटलं जातं. तर या केंद्रीय प्रवृत्तीच्या मापकातलं पहिलं मापक आहे चतुर्थक. चतुर्थकाची व्याख्या याप्रमाणे बघा की ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाने समान चार भाग करतात ज्या संख्येमध्ये जी पदमालिका दिलेली असते त्या पदमालिकेत समान चार भाग करायचे असतात त्यांना चतुर्थक असं म्हटलं जातं. चतुर्थक हे जरी चतुर्थक चार असले तर ते चार नसून तीन असतात लक्षात घ्या. तिसऱ्या स्थानावर तीन असतात. दिलेल्या संख्या ह्या श्रेणीत चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहायचे असतात. यामध्ये दिलेल्या संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडणी करून नंतर त्या संख्येच्या श्रेणीत समान चार भाग करतात. या तीन मूल्यांचा पहिलं चतुर्थक दुसऱ्या याला दुसरं चतुर्थक तिसऱ्या याला तिसरं चतुर्थक असं म्हटलं जातं. या चतुर्थकामध्ये जर आपण बघितलं तर उदाहरणार्थ याप्रमाणे की सामान्य वैयक्तिक श्रेणीत आली चतुर्थक म्हणजे या चतुर्थकासाठी क्यू वन बरोबर आय कंसात एन अधिक एक भागिले चार. चार एवढ्यासाठी की चतुर्थकासाठी चार च्या पदाचे मूल्य अशा पद्धतीनं सूत्र असत. तर पहिला आपल्याला या शब्दांचा जर अर्थ बघितला खंडित मध्ये अशा पद्धतीने हे सूत्र अंकित नंतर बघूया आपण. तर यामध्ये पहिल्यांदा प्रथम या श्रेणीमध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या याप्रमाणे दिलेल्या आहेत. या संख्येचा आपल्याला चतुर्थक काढायचा आहे. अशा पद्धतीने संख्या द्या चाळीस पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी त्यानंतर एकोणसत्तर अडुसष्ट पासष्ट चौसष्ट पंचावन्न आणि पंचेचाळीस. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा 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 इथून संख्या दिलेली आहे. आता हे सोडवायचं कसं इथे दिसत आहे तर पहिल्यांदा त्या संख्या चढत्या क्रमाने लिहायचे म्हणजे कसं पहिली संख्या कुठे येईल पहिली आहे जशी चाळीस चाळीस नंतर पंचेचाळीस पंचावन्न चौसष्ट तुम्ही सांगताय म्हणून पासष्ट नंतर हा नाही अडुसष्ट एकोणसत्तर ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी असे आपण पहिल्यांदा चढत्या क्रमाने लिहिल्या. पहिल्यांदा चढतो अकरा त्यानंतर आपल्याला या सूत्रामध्ये त्याचा वापर करायचा आहे. या सूत्राप्रमाणे बघायचं आहे एन म्हणजे एकूण संख्या किती द्या एन म्हणजे एकूण संख्या एन बरोबर एकूण संख्या अकरा आहे अकरा. तर इथं सूत्र परत तुम्ही क्यू वन बरोबर एन अधिक एक भागिले चार कारण चतुर्थ काढायचा आहे. चतुर्थीसाठी चार दशमीसाठी दहा आणि शतमे असा आपल्याला मापक बघा. हे शतमे म्हणजे शंभर दशमी म्हणजे दहा अशा पद्धतीने चार पदाचे मूल्य. तर इथं क्यू जे एकूण संख्या एन बरोबर किती आहे अकरा अधिक एक भागिले चार च्या पदाचे मूल्य क्यू वन बरोबर अकरा ने बारा भागिले चार च्या पदाचे मूल्य बारा भागिले चार किती झालं चारित्र बारा तीन म्हणजे तीन चार पदाचे मूल्य म्हणजे तिसऱ्या पदाचे मूल्य तिसऱ्या पदाचं मूल्य तिसऱ्या पदाची संख्या किती आहे एक दोन आणि तीन पंचावन्न म्हणजे पहिलं असं लिहायचं आहे म्हणून पहिले चतुर्थ पहिले चतुर्थ बरोबर क्यू वन बरोबर पंचावन्न.
चार मार्गाला असा प्रश्न विचारला जातो सोपा आहे चतुर्थ कळा तर अशा संख्या दिलेल्या असतात त्या संख्या पहिल्यांदा चढत्या क्रमाने लिहायच्या आणि मग यामध्ये सूत्राचा वापर करून पहिले चतुर्थ दुसरे चतुर्थ किंवा चौथे चतुर्थ काढा आता दुसरे काढा म्हटलं तर येतं काय होईल 11 म्हणजे दुसरे चतुर्थ काढताना हे सूत्र आहे असं जे 11 एकूण आता इतर 3 आहेत तर कितव काढायचे ते तिथं आपल्याला काढायचं असतं त्या पद्धतीने ते सूत्राचा वापर करून आपण दुसऱ्या उदाहरणाचं बघितलं तर ते लक्षात येईल म्हणजे अशा पद्धतीने हे पहिले चतुर्थ त्यामध्ये तिसरं जर चतुर्थ काळा झाला तर आपण इथंच तिसरं एकदा पाहूया तिसऱ्या चतुर्थ काळा तर इथं आपल्याला या प्रमाण काय येईल क्यू वन कारण हे पहिले चतुर्थ आहे आता तिसरं काळायचं असेल तर आपल्याला इथं 3 लिहायला लागेल एन अधिक 1/4 च्या पदाचे मूल्य क्यू वन बरोबर 3 एन म्हणजे एकूण संख्या 11/1/4 पदाचे मूल्य 12/1/4 त्या पदाचे मूल्य हा बोल ना तर 3 च्या पदाचे मूल्य 3 × 3 म्हणजे 3 × 9 9 क्रमांकाची संख्या कुठल्या आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 83 हा म्हणून तिसरे चतुर्थ बरोबर क्यू 3 बरोबर क्यू 3 बरोबर 83 अशा पद्धतीनं तिसरं चौथं पाहिजे तर चौथं आपल्याला त्या पद्धतीनं काढता येईल एक मिनिट आता आपल्याला उदाहरणार्थ दुसरं तिसरं चतुर्थ काढायचं आहे खालील माहितीच्या आधारे तिसरं चतुर्थ काढा क्यू 3 काढा अशा पद्धतीचा प्रश्न आहे इथं संख्या दिल्या 20, 28, 31, 18, 19, 17, 32, 33, 22 and 21 अशा संख्या दिल्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 एकूण लागलं लिहून ठेवायचं एक बरोबर 10 संख्या एकूण पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल की ह्या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचे म्हणजे पहिली रीत आहे की दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने लिहा हा पहिली संख्या येणार आहे 17 त्यानंतर 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 राहिल्या 31, 32 आणि 33 एकूण संख्या परत मी जा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 एकूण संख्या झाल्या आता इथं सूत्राचा वापर करून आपल्याला तिसरं चतुर्थ काढायचं आहे तिसरं चतुर्थ काढण्यासाठी क्यू 1 बरोबर 3 एन अधिक 1/4 च्या पदाचे मूल्य आधी असं सूत्र लिहायचं लक्षात घ्या त्यानंतर क्यू 1 बरोबर 3 एन म्हणजे एकूण संख्या किती आहे 10 अधिक 1/4 च्या पदाचे मूल्य 3 असं गेलं तरी चालतंय 3 × 10 = 11/4 पदाचे मूल्य 4/11 असं गुणाकार केलं तरी चालते 11 × 33 11 × 33 = 4 पदाचे मूल्य आता 11 × 33 = 4 कसं करताय भागाकार तुम्ही असं करताय 4×4 = 832 8 राहिले किती 1 5 15×2 4×8 राहिले 2 बरोबर आहे ना 15×2 4×5 बरोबर आहे ना 0.25 ठीक आहे 8 किती 8.25 तर 8
25 नवव्या पदाचे मूल्य म्हणजे आठव्या पदाचे मूल्य किती येणार आहे आठव्या पदाचे मूल्य अधिक 0.25 म्हणजे नवव्या पदाचे मूल्य असं वजा आता इथं पॉइंट मध्ये आले त्यामुळे वजा येणार आहे की q1 बरोबर आठव्या पदात कुठला आहे 1 2 3 4 5 6 7 आणि 8 31 31 अधिक 0.25 म्हणजे कोणतं 25 झाले 8.25 झाले तिथं ते तिथं पुढचे येणार मग पॉईंट पर्यंत म्हणजे 32 त्यामध्ये 32 कंसात वजा 31 एक सॉरी 32 वजा 31 क्यू आपल्याला तिसरं काढायचं आहे त्यावेळेला क्यू 3 पाहिजे वर सगळं 3 पाहिजे आपण मोल दिले क्यू 1 क्यू 3 काढायचे कारण तिसरं काढायचं आहे आपल्याला क्यू 3 बरोबर 31 अधिक 0.25 गुणिले 1 त्यामुळं क्यू 3 बरोबर म्हणून क्यू 3 बरोबर 31.25 जरी डायरेक्ट आलं तरी चालतं म्हणजे 31.25 यामध्ये ते तिसरं चतुर्थ असणार आहे हे विषम मध्ये असल्यामुळं अशा पद्धतीचं सम असलं तर अशी काही अडचण येणार नाही अशा पद्धतीचं तिसरं चतुर्थ लक्षात नाही.